महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे। आपण आता सध्या गोदावरी नदीच्या पात्रात आहोत। इथं साधारणतः जवळच शेजारी आवलगावचा बंधारा आहे। ह्या आवलगावच्या बंधाऱ्यामध्ये बंधाऱ्याच्या लागोलग पाठी खाली इथं वाळूचा मोठ्या प्रमाणावर साठा आहे आणि इथं रेती तस्करी रात्रभर चालते। इथं हे बघा तुम्ही टायरचे निशाण वगैरे बघा आणि इथं किती प्रमाणात माल उपसला आहे बघा। आणि या गोदावरी नदीमध्ये आपण आज लाईव्ह आहोत। या आज दिवसा ढवळ्या गोदावरीचं वस्त्रहरण म्हणता येईल आपल्याला। हे बघा इथं किती मोठे गड्डे झालेत बघा। हे सगळा माल उचललाय पण इथं हे बघा टायर बघा, याचे निशाण बघा, टायरचे मोठे मोठे निशाण आहेत। खूप मोठ्या प्रमाणावर इथून माल उपसला जातो रोज रात्री। हे बघा इथं दिसतंय समोर बघा, हे किती मोठाले खटके पडलेले त्याच्या। टायरचे निशाण बघा, मोठ्या ट्रॅक्टरचे निशाण आहेत। आपण आत्ता बघितलंच की रेती तस्करांनी कशी याचे हे केलेलं आहे, माल इथून उचलून नेलेला आहे रेतीचा। हे आपलं वैजापूर महसूल हद्दीत येतं। हा जो एरिया आहे हा वैजापूर तालुक्यातील महसूल हद्दीमध्ये आहे आणि इथं खूप मोठ्या प्रमाणावर गोदामातेचं वस्त्रहरण करण्यात येत आहे। आणि महसूलला आमच्या स्टार वन महाराष्ट्राच्या न्यूजच्या वतीनं एक विनंती आहे महसूल खात्याला की त्यांनी इथं येऊन या गोष्टीची पाहणी करावं, कारण की आम्हाला जनतेकडून प्रश्न विचारले जातात आणि त्यांच्याच प्रश्नाला उत्तर देण्यासाठी ते म्हणे तुमचं जे स्टार वन महाराष्ट्र न्यूज आहे ते एकदम निर्भीड पत्रकारिता करतं आणि निर्भीड असल्यामुळं की तुम्ही जाऊन तिथं लाईव्ह लोकेशन बघा, तुम्ही बघा की काय चालतं इथं, की किती प्रमाणात वाळू उपसा होतो हे बघत असाल तुम्ही। हे खूप मोठ्या प्रमाणात चालू असतं। याला आळा घालण्यासाठी महसूल खात्याला एक विनंती आहे की तुमच्या हद्दीत आणि होत असेल तर या रेती तस्कराला आळा घालणार कोण? राजामार्फत इथं बघा तुम्ही किती मोठे मोठे प्रमाणात खड्डे पडलेले आहेत। रोज रात्री गोदावरीचे जी आज नाशिकवरून पवित्र होऊन आलेली गोदामैया, आपण तिला पवित्र मानला जातो। हिंदू धर्मात तिचं मोठं स्थान आहे। ते आज गोदावरी नदीचं आज दिवसा ढवळ्या वस्त्रहरण इधर रेती तस्कर करत आहेत आणि याच्याकडे महसूल खात्याचं पूर्णपणे दुर्लक्ष आहे। महसूल खात्याचं महसूल आणि तस्करांचं काही लागेबांधे आहेत का असा एक प्रश्न इथलची सर्वसामान्य जनता करत आहे। खूप मोठ्या प्रमाणावर इथं वाळूचा उपसा होत आहे। याला जबाबदार कोण याची प्रशासनाने दखल घेऊन लवकरात लवकर वाळू तस्करावर कारवाई करावी।